मित्रांनो, आम्ही आता कालमंडी बघायला जाणार आहे. तर खूपच मजा येणार आहे तिथं. आम्ही इथं फणसपाड्याला राहायला आलो होतो काल. आज शॉर्टकट अशी वाट मारली आणि कालमंडी बघायला जाणार आहे. तर ही आमची मित्रमंडळी, आम्ही तिघांनी कावड खांद्याला हे माझ्या गणपती गजानना गणराया मोरया एकदंत महाबुद्धी लंबोदर आम्ही अर्धा सफर केलाय, अजून अर्धा सफर राहिलाय. तुला वंदना. साऱ्या कार्यांची सुरुवात होते नाव तुझे ओटी घेऊन करतो तुझी आराधना चरणी तुझ्या मस्तक घेऊन तुलाच वंदतो मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, आम्ही वाटत बोललोय. आता रिटर्न तिकीट घेतला मागाच जायला. मोठी भांडणे झाली चौताळले शिवशंभू क्रोधित झाली आदिशक्तीने त्याच वादातून शक्ती तुऱ्याची ही कला प्रकट झाली. पार्वतीचा लाडका बाळ तू गणपती गणेशा थांबवला स्वादवादन समजवली समानता साऱ्यांचा कैवारी तू साऱ्यांचा विघ्न हरता म्हणूनच तिन्ही लोकात आहे प्रथम पूजेचे मान तुला. गाणा धावरे मला पावरे गाणा धावरे मला पावरे तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे तू दर्शना मला धावरे गाणा धावरे मला पावरे गाणा धावरे मला पावरे तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे तू दर्शना मला गावरे. श्रावण बाळ जातो काशीला श्रावण बाळ जातो काशीला माझ्या पित्याची कावड खांद्याला माझ्या पित्याची कावड खांद्याला. हे माझ्या काना श्री कृष्णा मुरलीधर मुरारी तुझ्या बासुरीच्या ध्वनीवरती डोलते ही नाईस. आता आम्ही पोहोचलोय. हा बघा, मध्ये राधा झाली पाव साऱ्या जगात अमर आहे कृष्ण राधेची कहाणी आणि त्याच कथेवर रचली जाते गवन या शक्ती तुर्याची अंकुर प्रेमाचे फोडते गवन साऱ्यांच्या मनामध्ये मिटवून सारे राग द्वेष की आणते ही साऱ्यांमध्ये आईस आमचा मार्गदर्शक तू हे मन मोहना सजवतो ही गवन गाऊनी गुणगान तुझे श्री कृष्णा करुणामय करुणाकार हे माझ्या मधुसूदना तुझ्या लीलेमध्येच नांदतो हा कोकणचा शक्ती तुरा. यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी काना वाजवितो बासरी काना वाजवी बासरी काना वाजवी बासरी काना वाजवी बासरी काना वाजवी बासरी. या शक्ती तुऱ्याची ही लोककला आहे कोकणची शान या लाल मातीची ही कलाकारी आहे आमचा अभिमान तरुणी साऱ्यांचे मनोरंजन आनंद देते मनास नया कलाकारीतच दलय सारा हा जीवनाचा सार हा गण घेऊन करावे प्रथम वंदनीश्वराला जीवनाचा आनंद कसा घ्यावा गवन शिकवते आपल्याला प्रगतीची